चिखले ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाजपचे सूर्यकांत पाटील यांची वर्णी लागली आहे. त्याबद्दल त्यांचे भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं, तसंच पुढील वाटचाली करता त्यांना शुभेच्छा दिल्या. पनवेल तालुक्यातील चिखले ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदाची निवडणूक बुधवारी पार पडली. या निवडणुकीत भाजपचे सूर्यकांत पाटील यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल सूर्यकांत पाटील यांचं अरुण शेठ भगत यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यावेळी भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस भूपेंद्र पाटील, पळसपे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, रवी शेळके, तंटामुक्ती अध्यक्ष हिरामण पाटील, सरपंच नामदेव पाटील, सदस्य रमेश गडकरी, रवींद्र गडकरी, विनायक पाटील, सुरेखा पाटील, निकिता पाटील, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य राम फडके, रवींद्र मेढेकर, भालचंद्र पाटील, मच्छिंद्रनाथ पाटील, योगेश पाटील, दत्तात्रय म्हात्रे, भगवान पाटील, शांताराम कडव, अजय तेजे, रिहान पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान उपसरपंचपदी सूर्यकांत पाटील यांची निवड झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा केला. तिथले ग्रामपंचायतीच्या सरपंचाला आणि सर्व सदस्यांना आणि कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे की आपण जो शब्द देतो तो पुरा करतो. अशा पद्धतीने आज आपण वेळ काही कमी आपला वेळ कमी करून त्यांना सरपंच उपसरपंच बनवण्याचं मोठं मानाचं स्थान त्यांना दिलं. पक्षांना मान राखला, आपल्या कार्यकर्त्यांचा मान राखला म्हणून मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं आपण चांगलं काम करा. सरपंचाला, सदस्यांना, ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन जर आपण काम केलं तर आपल्या गावा एवढी कामं मला वाटते कुठं पनवेल उरण तालुक्यामध्ये त्यामुळं असंच गावाचं नाव मोठं करण्यासाठी आपण सगळे एकत्र राहा. मी मोठा, अजित पवार मोठा का शरद पवार मोठा हा तसं न करता आपण सर्व मोठे आहोत. जर एकत्र राहिलो तर आपण सर्व मोठे आहोत, नाही तर आपण बोललो मी मोठा आहे, मला माझी उंची साहेब बोलतो निश्चित आहे तर मग ते गेलं नवेपणी साहेब कुठला आहे असं करून चालणार नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊन जर काम केलं तर मला वाटतं अजून आपल्या गावाचा विकास चांगल्या पद्धतीनं होईल. तर म्हणजे सांगण्यावाल्यांचा स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे दिलेला शब्द सर्वांनी शब्द दिला. मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देऊन सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.